जगात सर्पदंशामुळे 80% मृत्यू हे केवळ भारतात होत असल्याचं समोर येत आहे। दरवर्षी 60,000 नागरिकांना सर्पदंशाने आपला जीव गमवावा लागतो। सध्या पावसाळा सुरू असल्याने अनेक परिसरात दलदल गवत वाढलंय। सर्पदंशाच्या घटना वाढतायत। भारतातलं सर्पदंश मृत्यूचं प्रमाण कमी होण्यासाठी जागतिक पातळीवरही प्रयत्न केले जात आहेत। भारतामध्ये विशेषतः भारताला सर्पदंशाची राजधानी म्हटलं जातं। कारण जगाच्या तुलनेत जवळजवळ 80% मृत्यू हे एकट्या भारतामध्ये होतात। दरवर्षी 60,000 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू भारतामध्ये सर्पदंशामुळे होतो आणि सर्पदंश हा सर्वसाधारणपणे गरीब, आदिवासी, शेतमजूर किंवा काम करणारे लोकं आणि महिला आणि मुले यांच्यामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो। लाल मातीतली कुस्ती म्हणजे